ईशान्य भारतातील त्रिपुरा आणि नागालँडच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं घवघवीत यश संपादन केलंय. भाजपनं पहिल्यांदाच या राज्यात सत्तेपर्यंत मजल मारल्यानं कोल्हापुरात भाजप कार्यकर्त्यांच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी सर्वसामान्यांच्या दारापर्यंत विकासाची गंगा नेली, म्हणूनच भाजपचा कुशल नेतृत्वाचा हा विजय असल्याची प्रतिक्रिया पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. ईशान्य भारतातील त्रिपुरा, नागालँड आणि मेघालय या तिन्ही राज्यांची आज विधानसभा निवडणुकीची मतमोजणी पार पडली. या त्रिपुरात गेली 27 वर्ष सत्ता भोगत असलेल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाला धक्का देत भाजपनं सत्ता काबीज केली, तर नागालँडमध्येही भाजपनं अभूतपूर्व यश मिळवलंय. या यशाचा आनंदोत्सव आज कोल्हापुरातही साजरा करण्यात आला. भाजप कार्यकर्ते आणि पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी साखरपेढे वाटून जल्लोष केला. सर्वसामान्यांचं हित जोपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी विकासाची गंगा सामान्यांच्या घरापर्यंत पोहोचवली. यामुळंच या अगोदरही इतर राज्यात पहिल्यांदा भाजप सत्तेत आलाय. भाजपच्या कुशल नेतृत्वामुळंच त्रिपुरा आणि नागालँडमध्येही भाजपनं विजय मिळवला, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. भारतीय जनता पार्टीचा विचार अगदी साधा सरळ सोपा, माणसाचा विकास करणं. आणि या विकासाचं सूत्र माननीय नरेंद्र मोदीजींनी पकडल्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक होते, गेल्या महिन्यामध्ये हिमाचलचे निकाल लागले, तेही 2/3 मेजॉरिटी आली. त्याच्या आधी उत्तर प्रदेशचे लागले, 2/3 मेजॉरिटी आली. उत्तर प्रदेशमध्ये 3/4 आली. उत्तरांचलमध्ये 3/4 मेजॉरिटी आली. गुजरातमध्ये आमदार कमी झाले परंतु सरकार आलं. आणि त्यामुळे जिथे जिथे निवडणुका होतील तिथे भारतीय जनता पार्टी विजयी होणार. मी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष की ज्यांच्या अतिशय कुशल नेतृत्वामुळे आणि माननीय नरेंद्र मोदीजी ज्यांनी ही जी विकासाची गंगा सामान्य माणसाच्या दारात आणणं सुरू केलं आहे, त्यामुळे मतपत्रिका दिसली की लोकांना फक्त कमळ दिसतं. अशा आमच्या दोन्ही नेत्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव, जिल्हाध्यक्ष संदीप देसाई, स्थायी सभापती आशिष ढवळे, अशोक देसाई यांनीही मनोगत व्यक्त केली. अमोल पालोजी, हेमंत आराध्ये, राजू मोरे, सागर जाधव यांच्यासह महिला कार्यकर्त्याही उपस्थित होत्या.